नमस्कार, आस्वाद आपलेपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी असा दुधी कोफ्ता दाखवणार आहे. खूप टेस्टी बनतो आणि जे दुधी खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, इतके छान आपले हे दुधी कोफ्ते तयार होतात. तर इथे बघा मी दुधी कोफ्ते दाखवलेले आहेत तुम्हाला बनवून. मस्त अशी चमचमीत भाजी आपली तयार आहे. तर कशी बनवायची ते बघूया. तर त्यासाठी इथे मी दुधी घेतलेला आहे. तर आपण आता मी जेवढा अर्धा भाग घेणार आहे दुधीचा, तर आपण ते 3-4 लोकांसाठी आरामात होते तेवढी भाजी. तर इथे बघा दुधी घेतलेला आहे. तर आपल्याला त्याचा अर्धा भाग कट करून घ्यायचा आहे. आणि कट करून घेतल्यानंतर दुधीच्या वरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपले हे जे दुधी कोफ्ते आहेत ना, ते बनवायला अगदी साधे सोपे आहेत आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खायलासुद्धा तितकेच छान लागतात. तर आता दुधीची आपली जी साल आहे ती मी पूर्णपणे काढून घेतलेली आहे, धुवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला किसणी घ्यायची आहे. आपण जी खोबरं किसायला घेतो त्याच्यावरती दुधी आपला किसून घ्यायचा आहे. तर इथे सर्व दुधी मी किसून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असतं, दुधीला पाणी सुटतं, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित दाबून एका बाउलमध्ये आपल्याला दुधी आपलं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दुधीमधलं आपलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आता इथे पाणी जे आपलं आहे ते काढून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी कांदा घातलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला बारीक कापून. त्याच्यानंतर बेसन घ्यायचं आहे. तर इथे मी 4 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर आलं लसूण ठेचून घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, लाल तिखट, हळद घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दुधी कोफ्ते करायचे म्हटलं तर कोफ्ते बनवताना इथे पाण्याचा वापर वगैरे करायची गरज नाही. आपल्या दुधीमध्येच आपलं बॅटर तयार होतं. तर इथे बघा मस्त असं आपलं बॅटर तयार झालं आहे. त्यानंतर इथे कढईतलं तेलसुद्धा गरम झालं आहे. तर आपल्याला कोफ्ते आपले तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये करू शकता. तर इथे मी मस्तपैकी असे गोल आकारामध्ये आपले कोफ्ते सोडून घेते आणि छानपैकी असं त्यांना मस्त रंग येईपर्यंत सर्व बाजूने मिडियम गॅसवरती शेकवून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपले कोफ्ते जे आहेत ते मस्तपैकी असं गोल्डन रंग येईपर्यंत मी शेकवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे आपले कोफ्ते काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपल्याला आपले दुधीचे कोफ्ते जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी कढई तापत ठेवले. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, अर्धा कांदा घातला बारीक कापून, चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी झाल्यानंतर आलं लसूण ठेचून घातलेलं आहे. तर ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे. तर इथे मी 1 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. तर चांगली मिक्स करून घ्यायची आहे प्युरी आपल्याला. प्युरी मिक्स केल्यानंतर इथे मी लाल तिखट, धना पावडर आणि हळद आणि 1 चमचा तेल ते मी आधीच 5-10 मिनटं भिजवून ठेवलं होतं. त्याने खूप छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर इथे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं, कारण आपण रस्सा करणार आहोत. त्यामुळे इथे थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि पुन्हा एकदा मिक्स करून आपल्याला आता 2-3 मिनटासाठी मीडियम गॅसवरती चांगली वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपले जे टोमॅटो वगैरे आहे तो चांगला शिजला जाईल. तर आता इथे मी वाफ काढून घेतलेली आहे. 3 मिनटं झालेले आहेत. बघा मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपले जे आपण कोफ्ते केलेले आहेत दुधीचे, तर ते कोफ्ते घालून घ्यायचे आहेत आणि चांगले मिक्स करायचे आहेत कोफ्ते आपले. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. त्याने आपल्या कोफ्ता भाजीला खूप छान टेस्ट येते. तिथे किंचित अशी साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला आता त्याला चांगली एक वाफ काढून घ्यायची आहे. ते झाकण जे आहे ते आपल्याला 1-2 मिनटंच ठेवायचं आहे. तर मी वाफ काढून घेतलेली आहे. आणि आपण आता चेक करून बघूयात. तर बघा मस्त अशी भाजी आपली तयार आहे. पण मला थोडीशी ग्रेव्ही पाहिजे, त्यामुळे मी किंचित असं पाणी घातलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची आहे. वाफ म्हणजे आपल्याला अर्धा मिनटासाठी. तर ते उकळी काढून घेतल्याने वरून कोथिंबीर घातलेली आहे. मस्तपैकी असं आपला दुधी कोफ्ता बघा तयार झालेला आहे.
छान असं चमचमीत इथे मी प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवलं आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला एक कोफ्तासुद्धा तोडून दाखवलेला आहे. खूप टेस्टी अशी ही आपली दुधी कोफ्त्याची भाजी बनते. जी दुधी आवडीने खात नाही ना, तर अशा पद्धतीने तुम्ही दुधी कोफ्त्याची भाजी बनवाल ना, तर सगळेच आवडीने खातील आणि रोजच तुम्हाला बनवायला सांगतील. इतकी टेस्टी ही आपली दुधी कोफ्त्याची भाजी बनते. तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करून बघा. छान अशी भाजी आपली तयार होते आणि झटपट, अगदी जास्त वेळ न घालवता, ते सुद्धा अगदी कमी साहित्यामध्ये. तर तुम्हाला आजचा हा दुधी कोफ्त्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला एक तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.